Good morning, students. So now we will start as plant as factories to produce the novel biochemicals and vaccines, that is the biopharmaceuticals. Plants are potential factories or bioreactors for high value biochemicals like starch, sugar, lipids, proteins, and products like fine chemicals, perfumes, adhesive compounds, as well as industrial lubricants, biodegradable plastics, and even renewable energy crops to replace the fossil fuels. सो आता प्लांट ॲज फॅक्टरीज बघूया. आता जे बायोकेमिकल्स आणि वॅक्सिन्स आहेत म्हणजेच बायोफार्मास्युटिकल्स प्रोड्यूस करण्यासाठी प्लांट्स हे फॅक्टरीज म्हणून किंवा बायोरिॲक्टर्स म्हणून काम करतात आणि त्यापासून हाय व्हॅल्यू बायोकेमिकल्स जसे स्टार्च, शुगर, लिपिड्स, प्रोटीन्स अँड फाईन केमिकल्स, परफ्युम्स अँड ॲडिसिव्ह कंपाऊंड्स, त्याचबरोबर इंडस्ट्रियल लुब्रिकंट्स, बायोडिग्रेडेबल प्लास्टिक आणि अजून रिन्युएबल एनर्जी क्रॉप्स बनवू शकतो आणि त्या आपण जे फॉसिल फ्युल्स आहेत आपले त्यांना आपण रिप्लेस करू शकतो या सगळ्या गोष्टी वापरून. ओके, देन बायोफार्मास्युटिकल्स आर प्रोटीन्स, हॉर्मोन्स, antibodies, vaccines or enzymes which are isolated from transgenic plants. Some of the proteins that are being produced by transgenic crop plants are human growth hormone with the gene inserted into the chloroplast gene of the tobacco plant, humanized antibodies against such infectious disease like HIV, respiratory syncytial virus, RSV, herpes simplex virus, that is HSV, and the cause of the cold sores. सो बायोफार्मास्युटिकल्स हे प्रोटीन्स आहेत, हॉर्मोन्स किंवा अँटीबॉडीज, वॅक्सिन्स किंवा एन्झाईम्स असतील जे ट्रान्सजेनिक प्लांट्सपासून आयसोलेट केले असतील. काही प्रोटीन्स जे ट्रान्सजेनिक क्रॉप प्लांट्सनी जे प्रोड्यूस केले गेले ते आहेत. पहिलं आहे HGH म्हणजेच ह्युमन ग्रोथ हॉर्मोन, ज्यामध्ये त्याच्या ते ही जी ह्युमन ग्रोथ हॉर्मोन असेल त्याच्यामध्ये जी जीन असेल ती जीन क्लोरोप्लास्ट DNA टोबॅको प्लांट्सच्या क्लोरोप्लास्ट DNA पासून इन्सर्ट केली असेल. देन ह्युमनाइज्ड अँटीबॉडीज जसे इन्फेक्शियस डिझीज आहेत HIV, रेस्पिरेटरी सिंटिशियल व्हायरस, हर्पीस सिम्प्लेक्स व्हायरस, ज्याच्यामुळे हर्पीस सिम्प्लेक्स व्हायरसनी कोल्ड सोर्स होतात, यापासून आपल्याला या आजारांच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज आपल्याकडे आहेत. देन प्रोटीन अँटीजेन्स टू बी यूज्ड इन वॅक्सिन्स, फॉर एक्झाम्पल द पेशंट स्पेसिफिक अँटीलिम्फोमा अ कॅन्सर. देन वॅक्सिन्स, anti-lymphoma vaccine. B-cell lymphomas are the clones of the malignant B cells expressing on their surface a unique antibody molecule. Currently, many novel products have been commercially exploited for the products such as, we will see the products afterwards. सो प्रोटीन अँटीजन्स बनवले जातात वॅक्सिनमध्ये, जसे ज्या पेशंटमध्ये स्पेसिफिक अँटीलिम्फोमा वॅक्सिन बनवलं जातं, एक कॅन्सरचा प्रकार आहे. मग बीटा सेल लिम्फोमास हे क्लोन केले जातात, मॅलिग्नंट बी सेल्सचे क्लोन्स आहेत आणि जे एक्सप्रेस होतात त्यांच्या सरफेसवर आणि एक युनिक अँटीबॉडी मॉलिक्यूल ते तयार करतात. आजपर्यंत खूप सारे नॉवेल प्रोडक्ट्स कमर्शियली बनवले जातात आणि ते आहेत अ सुपर ग्लू विच इज प्रोड्यूस्ड बाय द टोबॅको प्लांट्स with genes encoding for powerful adhesive proteins which enables the marine mussels to stick to the rocks. It will be specially valuable as a biochemical glue for body repairs during surgery. एक सुपर ग्लू प्रोड्यूस केला जातो टोबॅको प्लांट्समध्ये, ज्यांच्यामध्ये जीन्स असतात जे कोड करतात पॉवरफुल ॲडेसिव्ह प्रोटीनसाठी, जे मरीन मसल्स किंवा मरीनमध्ये जे शेल्स आहेत, ओके, त्यांना स्टिक केलं जातं त्याच्यामुळे रॉक्सवर. आणि असा ग्लू हा जो आहे तो बायोकेमिकल ग्लू म्हणून वापरला जाऊ शकतो. जेव्हा आपल्या बॉडीमध्ये सर्जरी केली जाते तेव्हा बॉडीचं रिपेअरिंगसाठी हा ग्लू वापरला जातो. ट्रान्सजेनिक प्लांट्स कंटेनिंग ऑइल अनकोडिंग जीन फॉर मरीन अल्गी विच विल प्रोड्यूस ऑइल दॅट हॅज न्यूट्रिशनल व्हॅल्यू विच इज सिमिलर टू द कॉड लिव्हर ऑइल. ट्रान्सजेनिक प्लांट्स ज्याच्यामध्ये ऑइल एन्कोडिंग जीन असते ही मरीन अल्गीपासून बनवली जाते, जी ऑइल बनवते, जिच्यामध्ये
सॉरी कॉड लिव्हर ऑइलसारखंच न्यूट्रिशनल व्हॅल्यू असते. प्लांट्स दॅट विल प्रोड्यूस द अँटी मलेरियल ड्रग आर्चिमिसिसिन. असे प्लांट्स प्रोड्यूस करणे प्लांट्स जे प्रोड्यूस करतील अँटी मलेरियल ड्रग जसं आर्टिमिसिनिन. जेनेटिकली इंजिनियर्ड ओपियम पॉपी टू प्रोड्यूस मोर पॉवरफुल पेनकिलर्स. जेनेटिकली इंजिनियर्ड पॉपी म्हणजे खसखसीचं प्लांट ज्याच्यापासून ऑपियम मिळवलं जातं आणि त्यापासून खूप पॉवरफुल पेनकिलर बनवले जातात. नाव वी विल सी द ट्रान्सजेनिक प्लांट्स विच प्रोड्यूस edible vaccine. Genetically altered plants can provide protection to infectious diseases. Plant products acting as vaccines should be inexpensive to produce and thus can easily be made available in developing countries. Potatoes, tomatoes, bananas, soyabeans, alfalfa and cereals are the most common food proposed for edible vaccine delivery. आता जेनेटिकली अल्टर्ड प्लांट्समध्ये आपल्याला इन्फेक्शियस डिझीजपासून प्रोटेक्शन मिळू शकतं. प्लांट्स जे प्रोडक्ट्स आहेत ते वॅक्सिन म्हणून ॲक्ट करतील आणि ते इनएक्सपेन्सिव्ह असतील म्हणजे स्वस्त असतील आणि ते ॲवेलेबल आपण करू शकतो इझिली डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये. अशा रीतीने जे इडिबल वॅक्सिन डिलिव्हरी केले जातं त्याच्यामध्ये जे प्लांट्स फूड म्हणून वापरले जातात ते आहेत पोटॅटोज, टोमॅटोज, बनानाज, सोयाबीन्स, अल्फाल्फा, सिरियल्स हे सगळे. देन मग त्याच्यानंतर हे ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. मेनी ट्रान्सजेनिक ॲनिमल्स सच एज माईस, रॅट्स, रॅबिट्स, पिग्स, sheep, cow, fowl, fish have been produced through rDNA technology. The term transgenic animal refers to an animal in which there has been a deliberate modification of the genome, that is, the material which is responsible for inherited characteristics. In contrast to spontaneous mutation, foreign DNA is introduced into the animal using rDNA technology and then it must be transmitted through the germline so that every cell, including the germ cells of the animal, contain the same modified genetic material. आता आपण ट्रान्सजेनिक ॲनिमल्स बघूया. खूप सारे ट्रान्सजेनिक ॲनिमल्स जसे माईस, रॅबिट्स, पिग्स, शीप, काऊ, फाउल्स, फिश हे rDNA टेक्नॉलॉजी वापरून प्रोड्यूस केले जातात. ट्रान्सजेनिक ॲनिमलचा अर्थ आहे असा ॲनिमल ज्याच्यामध्ये त्याच्या जिनोममध्ये एक मॉडिफिकेशन केलं जातं मुद्दामहून, डेलिबरेटली म्हणजे मुद्दामहून. आणि हा जो जिनोम आहे तो या इनहेरिटेड कॅरेक्टर्सला रेस्पॉन्सिबल असेल आणि जरी याच्यामध्ये स्पॉन्टेनियस म्युटेशन जरी होत असलं तरीसुद्धा फॉरेन DNA जो इंट्रोड्यूस केला जातो DNA तो rDNA टेक्नॉलॉजी वापरून केला जातो आणि हा जो DNA आहे हा जर्मलाईनपासून ट्रान्समिट केला जातो. म्हणजेच प्रत्येक सेल त्या ॲनिमलचा ज्याच्यामध्ये जर्म सेल पण येतात, ओके, त्यामध्ये काही मॉडिफाईड जेनेटिक मटेरियल येणार आहे. अ रिप्रेझेंटेटिव्ह बट नॉट इन्क्लुसिव्ह लिस्ट ऑफ पर्पसेस फॉर which transgenic animals have been used indicates the wide range application of this biotechnology. इन्क्लुझिव्ह नाही पण एक रिप्रेझेंटेटिव्ह लिस्ट या ट्रान्सजेनिक ॲनिमल्समध्ये जी वापरली जाते, जे आपण असं म्हणू शकतो की हे बायोटेक्नॉलॉजीचं इथे ॲप्लिकेशन खूप मोठ्या रेंजमध्ये होतं. ते काय काय आहे ते बघूया वन बाय वन. In medical research, the transgenic animals are used to identify the functions of specific factors in complex homeostatic systems through over or under expression of a modified gene, that is the inserted transgene. मेडिकल रिसर्चमध्ये जे ट्रान्सजेनिक ॲनिमल्स आहेत ते वापरले जातात आणि ते वापरून स्पेसिफिक फॅक्टर्सचं फंक्शन कॉम्प्लेक्स होमिओस्टॅटिक सिस्टममध्ये थ्रू ओव्हर किंवा अंडर एक्सप्रेशनमध्ये मॉडिफाईड जीनसाठी ती बघितलं जातं आणि यालाच म्हणतो द इन्सर्टेड ट्रान्सजीन. टॉक्सिकॉलॉजीमध्ये वापरलं जातं ॲज अ रेस्पॉन्सिव्ह टेस्ट ॲनिमल्स, दॅट इज डिटेक्शन ऑफ टॉक्सिकन्स. टॉक्सिकॉलॉजीमध्ये टेस्ट ॲनिमल्सचा रेस्पॉन्स म्हणून टॉक्सिकन्स डिटेक्ट करण्यासाठी हे वापरलं जातं. देन इट इज ऑल्सो यूज इन मॅमेलियन डेव्हलपमेंटल जेनेटिक्स. मॅमेलियन डेव्हलपमेंटल जेनेटिक्समध्ये वापरलं जातं. इन मॉलिक्युलर बायोलॉजी
for the analysis of the regulation of the gene expression, which makes use of the evolution of a specific genetic change at the level of the whole animal. Molecular biologyमध्ये जीनचं एक्सप्रेशन रेग्युलेट करायचं जे ॲनालिसिस आहे ते बघितलं जातं आणि त्याचा वापर करून आपण एखाद्या स्पेसिफिक जेनेटिक चेंज होतं का त्या ॲनिमलचं होल ॲनिमलच्या लेवलला याचं इव्हॅल्युएशन किंवा पडताळा केला जातो. इट इज ऑल्सो यूज इन द फार्मास्युटिकल इंडस्ट्री, टार्गेटेड प्रोडक्शन ऑफ द फार्मास्युटिकल प्रोटीन्स, ड्रग प्रोडक्शन अँड प्रोडक्ट एफिशियन्सी टेस्टिंग. ते फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये पण वापरलं जातं, जिथे फार्मास्युटिकल प्रोटीन्सचं प्रोडक्शनचं टार्गेट केलं जातं. ड्रग प्रोडक्शनसाठी आणि प्रोडक्ट एफिशियन्सी टेस्टिंगसाठी पण वापरलं जातं. सो बघा, ट्रान्सजेनिक ॲनिमल्स जे प्रोड्यूस केले जातात. फाऊल आहे तो मीट आणि एग्ससाठी केलं जातं. फिश जो आहे प्रोटीन रिच मीटसाठी. काऊमध्ये बायोरिॲक्टर म्हणून वापरली जाते काऊ ही. आणि जो ट्रान्सजेनिक माऊस आहे तो ॲनिमल मॉडेल रिसर्चसाठी म्हणून वापरला जातो. त्याचबरोबर इन बायोटेक्नॉलॉजी ॲज प्रोड्युसर्स ऑफ स्पेसिफिक प्रोटीन्स, देन बायोटेक्नॉलॉजीमध्ये स्पेसिफिक प्रोटीन्सचा प्रोड्युसर म्हणून वापरला जातो. जेनेटिकली इंजिनियर्ड हॉर्मोन टू इन्क्रीज द मिल्क यील्ड, मीट प्रोडक्शन, जेनेटिक इंजिनिअरिंग ऑफ द लाईव्हस्टॉक and in aquaculture affecting the modification of the animal physiology and or anatomy. Then it is used during the cloning procedures to reproduce the specific bloodlines and developing animals specially created for use of xenografting. Genetically engineered hormones बनवले जातात जे आपल्याला जास्त मिल्कचं प्रोडक्शन देतात. मीट प्रोडक्शन जास्त होतं. मग लाईव्हस्टॉक्स आणि ॲक्वाकल्चरमध्ये जेनेटिक इंजिनिअरिंग वापरून ज्याच्यामुळे ॲनिमल फिजिओलॉजी ही मॉडिफाय केली जाते किंवा ॲनिमल फिजिओलॉजीचं मॉडिफिकेशन एफेक्ट होतं किंवा ॲनाटॉमी वापरून किंवा ॲनाटॉमी त्यांची मॉडिफाय होते. आणि काही क्लोनिंग प्रोसिजर्स वापरले जातात ज्यांनी स्पेसिफिकली ब्लड लाईन्स रिप्रोड्यूस होतात. अजून ते डेव्हलपिंग ॲनिमल्ससाठी वापरले जातात जिथे झिनोग्राफ्टिंगचा यूज केला जातो. ओके.